वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण महाराष्ट्रीयन कढी बनवलेली आहे, तर खूप सोपी असते बनवायला। तर आधी मी इथे ताक घेतलं आहे, तर जवळजवळ 2 ग्लास ताक आहे ते, त्याच्यामध्ये 1/2 चमचा हळद आणि आपण 1 छोटा चमचा चण्याचं पीठ टाकणार आहोत। तर मिक्स करून घ्यायचं आता हे चांगलं, त्याच्या गुठळ्या करायच्या नाही आहेत, मिक्स करून घेऊया। तर मिक्सरने चांगलं ते मिक्स करून घेऊया, गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही आहेत आणि आपल्या कढीला सुद्धा छान असा पिवळा कलर येणार आहे। तर आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे। तर आता एका टोपामध्ये तेल गरम करत ठेवायचं आणि तेल चांगलं तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये राई आणि जिरं टाकायचं आहे। तर राई आणि जिरं तळतळलं पाहिजे चांगलं। नंतर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया। तर राई आणि जिरं आता आपलं तळतळलं आहे, तर मी त्याच्यात कढीपत्ता टाकला आहे आणि कढीपत्तासुद्धा चांगला फ्राय झाल्यानंतर लसूण टाकायचे आहेत। तर 3 ते 4 पाकळ्या लसूण घ्यायच्या आणि थोड्या जास्तच घ्यायच्या, खूप छान अशी चव येते कढीला। आणि त्याच्यामध्ये आपण हिंग टाकायचं आहे, हिरव्या मिरच्या टाकल्यात 2, हिंग टाकले, मिक्स करून घेऊया। मिक्स करून झाल्यानंतर आपण जी कढीसाठी जे मिश्रण केलेलं ताक, चण्याचं पीठ आणि हळद, तर ते आता त्याच्यामध्ये टाकूया फोडणीमध्ये आणि ढवळत राहायचं सारखं, कारण की कढी जी आहे ती फाटते त्याच्यामुळे ढवळत राहायची। मिक्स आता त्याच्यात मीठ टाकायचं चवीप्रमाणे, मिक्स करून घ्यायचं आणि गोल गोल ढवळत राहायची ती। कढीला खूप असा छान कलर येतोय, तर महाराष्ट्रीयन कढी बनवतोय आपण। तुम्हाला हवं तर तुम्ही त्याच्यात भजी करून पण टाकू शकता। कसुरी मेथी घेतलेली आहे मी, कसुरी मेथीने खूप असा छान सुगंध येतो आणि चवीला सुद्धा खूप छान आणि हेल्दी होते कढी। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि कढी फाटू नये म्हणून ती सारखी ढवळत राहायची आणि जास्त उकळवायची सुद्धा नाही आहे, उकळवली म्हणजे ती फाटली असं असतं। तर ढवळत राहूया। तर आता 5 ते 7 मिनटं ढवळल्यानंतर आपली कढी तयार झालेली आहे, छान अशी झालेली आहे ती, घट्टसुद्धा झाले आणि ताकसुद्धा छान आंबट आहे, त्याच्यामुळे कढी मस्तपैकी गरम गरम भाताबरोबर खूप छान लागते खायला, चपातीबरोबरसुद्धा खूप छान लागते, कलरसुद्धा छान आला आहे खूप कढीला आणि खूप सोपी असते बनवायला। तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग।